नमस्कार. जुनं ते सोनं या सदरामध्ये विस्मरणात गेलेल्या कविता मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. एक काळ असा होता की या कवीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाहते होते, रसिक होते. ते आजही आहेत. पण आपण ह्या कविता कवी लोकांची खरपात ही जबाबदारी आहे की त्यांनी ह्या कविता वारंवार श्रोत्यांसमोर आणल्या पाहिजेत. त्या कविता विस्मरणात का गेल्या याचा विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं पुन्हा तो सातत्यानं लोकांच्या समोर त्या कविता आल्या पाहिजेत. आजच्या या एपिसोडमध्ये एक अत्यंत सुंदर अशी कविता, जी की त्या काळाचे खूप लोकप्रिय कवी रघुनाथ पंडित यांची कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे नळराजा आणि हंस. हा नळराजा हा वनातल्या एका सुंदर अशा स्त्रीच्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि हंस हा त्याचा निरोप्या म्हणून येतो आणि हंस आणि नळराजा यातलं हे सुंदर असं संवाद आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हा राजा कसा होता तर अत्यंत रूपवान देखणा होता, धर्मशील होता, सद्गुणी होता. त्याचा पराक्रम आणि सौंदर्य हा आणि स्वभाव याची तुलना चंद्र, समुद्र, फुले, सूर्यकिरण अशा निसर्गातील विविध व्यंजना समवेत केलेली आहे. आणि म्हणून या कवितेमध्ये फुलांचं वर्णन येतं, त्याचा सुगंध येतो, अतिशय झुळझुळता वारा याचं वर्णन या ठिकाणी आहे. चंद्रप्रकाशाचं वर्णन पौर्णिमेच्या रात्रीचं आहे. नाजूक अशा कमळांचं वर्णन यामध्ये आहे. आणि हंस आणि सरोवर यामध्ये सरोवरामध्ये विहार करणारा हंस जो आहे याचं रम्य चित्र आपल्याला या कवितेमध्ये पाहायला मिळतं. हंस हा नळ आणि दमयंती यांच्या प्रेमकथेत दूताचे काम करतो, निरूपा म्हणून काम करतो. त्यामुळे हंसाचं वर्णनही अत्यंत लाघवी, सुंदर, पवित्र आणि मधुर स्वरूपात केलेलं आहे. या कवितेमध्ये शृंगार, सौंदर्य, निसर्ग आणि नळराजाच्या गुणवैभवाचे वर्णन यामध्ये येते. अत्यंत खुमासदार पद्धतीनं वृत्तबद्ध ही कविता आहे. वेगवेगळे वृत्त वापरून, खूप अवघड गोष्ट ही, वेगवेगळे वृत्त वापरून ही कविता सादर करण्याची माझी ही पहिलीच वेळ आहे. काही जर चुकले तर क्षमा करा, कारण वृत्त बदललं की चाल बदलते. आणि बघूयात आपण कविता. नळराजा आणि हंस. पुण्यश्लोक नृपावळीत पहिला होवो निजो राहिला, जो राजा असता समस्त महिला विश्रांती शेषाहिला. व्यासोक्ते अवगाहिला बुधजनी नाना गुणी गाईला, जो नामे नळत कथोघ लिहिला तो पाहिजे पाहिला. कथा बोलू हे मधुर सुधाधारा, होय शृंगारा करुण रसा थारा. निषद राजा नळनामधेय होता, वीरसेनाचा तनय महा होता. चंद्रांसी लागती कळा उपराग येतो, गंगेसी भंग बहुपान उतार होतो. जे होय चूर्ण तरी मौक्तिकते कशाला, नाही समान नळराज महायशाला. कदा नेनो ओढी शरधितुनी काडी शरकदा, कदा धन्वी जोडी वरीवरही सोडी तरी कदा. विपक्षाच्या वक्षावरी विवर लक्षास्तवर्णी, कळे राजेंद्राची त्वरित शरसंधान करणी. जो धैर्य धरसा सहस्त्रकरसा तेजतमा दूरसा,
जो रत्नाकरसा गभीर शिरसा भूपा यशोहारसा ज्ञाता जो सरसावला नवरसा माझारी शृंगारसा शोभे तामरसाक्ष तो नळरसा नाथस्त्रऊ फारसा नळराजा कथा सुधाची साजे दमयंती वरवर्णिनी विराजे मिळनी उभयांसी होय जेथे अधिकारी अधकानुराग तेथे गंगा तरंग समजो निज देह वर्णी भृंगा परिरुचिर कांती जयासी करणी जंघाल जो पवन संगतीची सवेघे शृंगारीला हयतयावरी भूप वेघे जो अंबरी उफळता खुर लागला आहे तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे जो या यशास्तव कसे धवलत्वने घे शृंगारीला हयतयावरी भूप वेघे सवे सेना भूपाळ निघाला आहे शिवलंगी उद्यान एक पाहे रिगे तेथे मितसेवकासी बाहे फौज सारी बाहेर उभी राहे पनस जंबू जंबीर विविध निंबे कुंद चंदन माकंद सुदाडिंबे तुंग नारिंगे विकसली कदंबे वसती तेथ शुक सारिका कदंबे लते तळी रुंद निरुंद कालवे गळोनी तेथ मकरंद कालवे परागही सांद्रतया तरंगती फुलासवे भृंततती तरंगती उपरि सकंटक साचे परतुसाचे जयात सुरसाचे उपरि सकंटक साचे परतुसाचे जयात सुरसाचे घोष असे फणसाचे षण्मासाचे कितीक वर्षाचे तयावनी एक तटाक तोये तुडुंबले तामरसान पाये निरंतरा मंद मरंद वाहे तपातही यास्तव रिक्त नोहे अमृतही पही मन वितसे उभय होय तशी रुची वितसे मधुर सरस जे जलगातसे मधुर सारस यास्तव गातसे पितामरंद उदरम भरबंभराचे जे होय मंदिर ही सुंदर इंद्रिरेचे जे पद्म तेतील सहस्त्रदळा धरिते प्रत्यक्ष सूर्यकिरणास विसाविते तया का सारी राजहंस पाहे राजहंसाचा कळप पोहताहे तयासाठी हे वापिकाच पोहे नळे केली हे कोण मने नोहे तया हंसाचे देह कांचनाचे पक्ष झळकती वीज जशी नाचे रंग माणिकसे चंचुचे पदाते तसे आदरीचे भीमकन्यकेचे त्यातील एक कलंस तटी निजेला जो भागला जलविहार विशेष केला पोटीच एक पद लांबविला दुजातो पक्षी तनू लपवी भूपतया पाहातो टाकी उपानह पदे अतिमंद ठेवी केली विजारवरी डौरही मौन सेवी हस्ती करी वलय उंच आशा उपाई भूपे हळूच धरला कलहंस पायी कल कल कलहंसे फार केला सुटाया फडफड निज पक्षी दाविले की उडाया नुपती समनी बंधी टोचिता होय चंचू धरी सुदृढ जया तो काय सोडील पंचू तदितर खग भेने वेगळाले पळाले उपवन जल केली जे कराया मिळाले स्वजन गवसला जो त्याज पाशी नसे तो कठीण समय येता कोण कामास येतो
न सोडी हा नळभूमी पाळ माते, असे जाणूनी हंस वदेत याते, हंस हिंसा नच घडो तुझ्या हाते, सोड राया जाईन स्वस्थळाते, जाग जागी आहेत वीर कोटी, भले झुंजारही शक्ती जया मोठी, तया माराया धैर्य धरी पोटी, पाखरू हे मारणे बुद्धी खोटी, वधुनी माझी हे कनकरूप काया, कटक मुकुटादिक भूषणे कराया, कशी आशा उपजली तुला राया, काय नाही तुझला दया माया, म्हातारी उडता नयेच तिजला माता मदिया अशी, कांता काय वदो नव प्रसवते, साता दिसाची तशी, पाता त्या उभयासमी मजविधी घाता संयोजितसे, हाता माझी नृपा तुझ्या गवसलो, आता करावे कसे, हर हर सापडलो कैसा फाशी पडलो, इतर नदी जळताकी टाकुणी जालो याच तटाकी, सोडून मानस केली कापुनी घ्याया शेली, ठेवीन तव बदी माथा आता सोडवी मजर गुणाथा, हर हर सापडलो कैसा फाशी पडलो, सदय हृदयाचे भूप हा तापहारी, म्हणून परिसतामी होय येथे विहारी, मजही वध कराया पातकी पात लाजो, वरुणीपती असाही भूमी कैसी न लाजो, येणे परिपरसताति दीन वाचा, हे लावला नळपयोधीर दयारसाचा, सोडी म्हणे विहरजा अथवा फिराया, राहे यथा निज मनोरथ हंसराया, सुटुनी खग पळाला बैसला शाल शाखे, क्षणभरी निज देही मुक्ती विश्रांती चाखे, स्वजन तवतया ते भोवताले मिळाले, कवळीती निज बंधू बाष्पबिंदू गळाले, विसावा घे काही उडून लवलाही परतला, नृपाळाच्या स्कंदी बसुनी मनिबंधी उतरला, म्हणे हंस क्षोणी पतीस तुझ कोणी समनसे, दयेचा हा ठेवा तुझ जवळी देवा वसतसे, ऐकराया तू थोर दया सिंधू, नीती सागर ही तुची दीन बंधू, निखंदोनी बोलिलो नको निंदू, सकल वदसी जरी पाय तुझे वंदू, पारधी माझी खगा मृगा राजे, करीती हिंसा जी तीच बरी साजे, तू दिदली मज मोकळीक बाजे, दया केली ही कीर्ती तुझी गाजे, हंस मिळणे हे कठीण मही लोकी, सोनियाचा तो नवल हे विलोकी, तशा मजलाही सोडिले तुवा की, तुझा ऐसा उपकार मी न झाकी, किती रावे असतील तुझ्या धामी, किती कोकिलही सारिकात सामी, चित्त लागी अले तुझी या लगामी, नृपायोजी मज आपुलिया कामी, तुझा कर पंजर होय मला थारा, तुझ्या वचनांचा ओघ दुग्धधारा, तुझे मानस बहुथोर गा उदारा, सत्य लोकेश ही तुझी गुणागारा, हे पाखरू मजसी येईल काय कामा, ऐसे नृपानवद पुरित लोक कामा, मोले उणे विजनते धरिता पुढारी, छाया करी तपण दीप्ती सही निवारी, छाया करी तपण दीप्ती सही निवारी, छाया करी तपण दीप्ती सही निवारी। काव्य रघुनाथ पंडित, वाचक स्वर दिलीप चारठाणकर, परभणी। धन्यवाद।